फ्रेंड्स, परिपूर्ण जेवण आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत। तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिल्लक राहिलेला जो भात असतो त्याच्यापासून एकदम कुरकुरीत आणि खमंग असे सांडगे कसे बनवायचे त्याची रेसिपी पाहणार आहोत। आपल्याकडे नेहमीच भात शिल्लक राहतो आणि आपण त्या भाताला फोडणी मारून खात असतो। तर फोडणी मारण्यापेक्षा अशा प्रकारचे सांडगे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा। तर इथे आता माझ्याकडे रात्रीचा थोडासा भात शिल्लक राहिलेला होता, त्याला आता मी एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे आणि आता त्यामध्ये कांदा चिरून घालायचा आहे। कांद्यामुळे या सांडग्याला खूप छान टेस्ट येते। त्यानंतर इथे चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे। त्याचबरोबर इथे मी 1 चमचा जिरे घालून घेतलेले आहेत। त्याचबरोबर इथे मी 2 टेबलस्पून तीळ घातलेले आहेत, 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा इथे मी धना पावडर घातलेली आहे। तर आता हे सर्व आपल्याला हाताने व्यवस्थितपणे मिक्स करून मळून घ्यायचं आहे। इथे आपल्याला पाण्याचा वापर लगेच करायचा नाही। तर हे सर्व व्यवस्थितपणे मिक्स करून झाल्यानंतर लागेल तेवढं पाणी घालून आपल्याला याला मळून घ्यायचं आहे। तर इथे मी अगदी थोडंसं पाणी घालणार आहे आणि पाणी घालून याला व्यवस्थितपणे मिक्स करून मळून घेणार आहे। फ्रेंड्स, हे जे भाताचे सांडगे आहेत ते खायला एकदम टेस्टी आणि कुरकुरीत असे लागतात। तर तुम्ही देखील अशा प्रकारचे एकदा सांडगे नक्की ट्राय करून पहा। तर इथे आता सर्व पीठ रेडी झालेलं आहे, याच्यात आपण सांडगे तयार करून घ्यायचे आहेत। तर त्यासाठी इथे मी एक ताट घेतलेलं आहे, त्या ताटाला व्यवस्थितपणे आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे। तेल लावल्यामुळे आपले जे सांडगे आहेत ते ताटाला चिटकणार नाहीत आणि एकदम व्यवस्थितपणे सेट होतील। तर आता इथे तेल लावून झाल्यानंतर मी हाताला थोडंसं पाणी किंवा तेल लावून घेणार आहे। तुम्ही पाणी किंवा तेल दोन्हीपैकी काही लावू शकता। त्यानंतर हातामध्ये थोडंसं हे सांडग्याचं मिश्रण घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला सांडगे तयार करायचे आहेत। तर फ्रेंड्स, सांडग्याचा आकार हा मध्यमच ठेवायचा आहे, कारण की आपण जेव्हा हे तेलात टाकतो तेव्हा पण ते एकदम फुलतात आणि मोठे होतात। तर इथे अशा प्रकारे सर्व सांडगे बनवून रेडी करून घ्यायचे आहेत। फ्रेंड्स, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका। तर आता हे जे सांडगे बनवून तयार झाले आहेत त्याला आपल्याला 4 ते 5 दिवस उन्हामध्ये कडक वाळवायचं आहे। तर इथे 4 ते 5 दिवसानंतर तुम्ही पाहू शकता की आपले सांडगे हे उन्हामध्ये एकदम छान वाळलेले आहेत। तर आता आपण याला तळून घेऊयात। तर इथे मी तेल गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये सांडगे टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता की ते एकदम छान असे फुललेले आहेत। तर इथे आपण कांदा घातल्यामुळे या सांडग्यांना खूप छान टेस्ट येणार आहे। तर याला आता आपण खरपूस तळून घ्यायचं आहे। गॅसची फ्लेम ही मिडियमच ठेवायची आहे, नाहीतर कांद्यामुळे हे सांडगे लवकर करपतात। तर इथे आता आपले सांडगे तळून देखील रेडी झालेले आहेत। फ्रेंड्स, हे जे शिळ्या भाताचे सांडगे आहेत त्याला देखील तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि तुम्हाला हवं असेल तेव्हा ते तळून खाऊ शकता। तर फ्रेंड्स, तुम्हाला आजची आपली रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही शिल्लक राहिलेल्या भातापासून अशा प्रकारचे सांडगे नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला देखील ते नक्की आवडतील। फ्रेंड्स, हे जे भाताचे सांडगे आहेत ते खायला एकदम कुरकुरीत असे लागतात। तर इथे तळल्यानंतर तुम्ही पाहू शकता की ते किती कुरकुरीत झालेले आहेत ते। तर फ्रेंड्स, अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करायला देखील विसरू नका। चला तर मग आता आपण भेटूयात अशाच एका पुढील नवीन रेसिपीमध्ये। धन्यवाद।